मार्केटला चाललंय. पाच काय हा ट्रॅक्टर लागलेत मळ्यात. पाऊस येतो जोरात. आज गर्दी जास्त जा. रेट वाढले पावसात. आयलंद अजून चला दोन घेते घ्या. मसाला मालूम नाही. मसाला शौर्या काय बेडगी की शंकेश्वरी मंडळ या बाजाराच्या नादात मळीये बघूचे रवले. बसले तर मळीये भेटले. अंडी कशी डझन? पडवळा लवकर इली मंडळी. हो बघा फ्लाय तुम्ही हो खायचो वासो मेन पुरी दिले नाही. आता 2 मिनिटं रवली. 200 रुपये फटको पडतो. चल रे भेटते. ती गाडी लागलेलीच असते. पकडतोय आता धावतोय जरा. आमचे सगळे तरी पण माणसं उतरतात ते बघा. जरा पुन्हा पळतोयच आहे. पाऊस येऊ झाला. इलय इलय मी पण येऊ का? आलं मला पण मंडळी सुप्रभात. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मी जरा मार्केटला चाललोय. आज आमच्या तरळ्याचं मार्केट आहे. गो येत नाही ना तू? चल परी येते जाऊ ना. 5 काय हा समजला. 5 नरम पाव आहे बायलेक क्रीमवाले. 5 चला आता एस टी येऊ झाली. जरा पटापट धावचा लागणार. मग खाली गेली नाही अजून. ट्रॅक्टर लागलेत मळ्यात. काल 4 लागले होते. आज 1-2 लागलेले दिसतात. चला एस टी साठी माणसं इली भरपूर गर्दी. आज मंगळवार आहे ना बाजार. एस टी पण लेटच होणार आज. मंडळी हा बघा जांभळ पडला. जांभळ झाडावर बाजूक टापकन पडलं. अंगावर थोडं उडाला. पाऊस येतो जोरात. एस टी इली मंडळी. ती बघा लालपरी इली. आता लवकर इली. आज गर्दी जास्त जा. मंगळवारचा बाजार असता ना म्हणून. आता माणसं बघा कशी चढतली पटापट. अगोदर भरा नेल्या मागना. चला चला टाइम झालो. चला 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 ना चला. भरली आज भरली. मंगळवार आहे ना भरली. चला म्हणजे आता तरळ्यात भेटतो.
एस टी बस स्थानकला उतरलो होता. आता जरा 2-4 वस्तू घ्यायला आलोय आणि लगेच दुपारच्या गाडीने जाणार. खुबे बघा खुबे कसं वाटो मावशी वाटो कसं 50. कसा आहे हा बल्ब? 100 रुपये. 100 रुपये. किती वॅटचा? 15 वॅट. लाईट मध्ये बल्ब हा चार्जिंग वाला. खायच्या गावतो तू? हा बापारड्यावरून येईल. लय लांब नाही येतात रे. चालत चल. हा म्हणजे मावशीकडे येतात. चालत चल. शेंगटी आहे ना मंडळी? बघा ही शेंगटी आहे मस्त आहे मोठी. त्याला मार्केटला जरा बाहेर एक सरप्राईज आहे. मळीये मासे भेटतात काय बघतोय म्हणून जरा मुद्दा म्हणूनच इलोय मी. जरा खाली मार्केटला जुन्या मार्केटला मच्छी मार्केटला चाललोय. बटाटे पण सांगितले. कसे बटाटे? बटाटे कसं? 50 रुपये किलो झालो. आपण येतोय खाली बघतोय. लयच रेट वाढले पावसात. ते कांदे कसे हो? कांदे 1.25 किलो 50. बटाटो कसं? बटाटे 1.25 किलो 50. पावसात काही मिरची काय जास्त नाही लागणार. घराकडे असता आहे का तर जरा बटाटे लागतील. कांदे तर भरले आहेत मे महिन्यात. बटाटे बाकी काय नाही. कसे नारळ? 100ला 4-5 देणार. 100ला 5 देणार. विसापाचा 100. नायलन तो जोरियो बघा. पावसामुळे बाजार कमी जा. बायले जरा पाव हवे. पाव अच्छा काय हत पाव? हा हे पाव आपले मस्का पाव 5 द्या. 5 पॅकेट करा. काय पाटील भरा ना. पावसात बाजार कमी ना आता. भाजीवाले कमी आता होत तर. कसं आता ह्यो एक किती पॅकेटचा कसा था? 20 ना. अजून एक टाका 6 करा. म्हणजे बघू शकतास खारी टोस आपली पाटलांची बेकरी आहे सरळ्यात. आणि तिकडे घराकडे केक पण बनवतात ते. जे मेहनत मी केक घेतलं होतं 2-2 त्यांचाच दुकानदा. बटर पिशवी टाकलास ना एक? हा बटर पिशवी एक घेतलंय. कसे बटाटे? 50 किलो. पावसात रेट वाढलो. मग हा आवक कमी आहे. म्हणजे आता 1 किलो घेतलंय. लय महागात बटाटे. 50 म्हणजे डबल झाले. बटाट्याचे कापा करूनच बटाटे संपतात. आणि मसालो पण बराला आठवला मसालो बघ सांगला ना तो. टोमॅटो पाव किलो 20. 80 रुपये किलो. घेऊ नको काय. पावसानं अजून जोर नाही पकडला आणि महागाई झाली. नारळ कसे? नारळ 20 रुपये. ते 25 रुपये. हे 30 रुपये. हे 100ला 6. हे 20 रुपये ना. 420 आणि काय तुमका 450 असं आपलं लक्ष असं सांगा तुम्ही. 20 ना. हो 20 450. 2 द्या जरा. त्याला 2 घेते घ्या. 2 घेते द्या लवकर. हो मसाले कसं? मसाला मालवणी मसाला 100 रुपये पाव किलो. 100 रुपये. आणि स्पेशल मसाला 400, 480, 520, 700. अच्छा वेगवेगळे आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत, पापड आहेत. लोणचे पापड 300 रुपये किलो. खायची ही मिरची 300.
आणि केडीएल मध्ये घेतला तर 600 रुपये कसली आहे ती? शंकेश्वरी आहे काय? हा बेडगी की शंकेश्वरी? बेडगी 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 ना? केडीएल मध्ये घेतला तर 600 रुपये किलो. अच्छा अच्छा, गरम मसाले वगैरे असतात सगळ्या प्रकारचे. ओके. आणि काय पापड पापड आगळा सरबता सगळा मग सगळं हवाचा. एक काम करा मग, यो 400 वाला देवा. पाव किलो देवा. पाव किलो देवा जरा टेस्टिंगला देवा. टेस्ट आयक नेऊन देते जरा. एक नंबर. आयक आवडलं तर आहेत पुन्हा घेऊ. चला चला मंडळी, या बाजाराच्या नादात मळी बघूचे रवले. कालच्या मार्केटला जाऊचा. नारळ घेतलंय काय बरा ना? काय बरा ना? चला बघूया. सुकी मच्छी आणि मळी. गोरपी बसले तर मळी भेटले. मळी आहेत का? मळी मळी नाही? अरे बापरे, मळीसाठी इले खास. इकडे थोडं उभा राहा, भरलेलं मार्केट. आता मंडळी मी काय घेतलंय इसराक झाला काय, टोमॅटो घेतलंय. तर मग आईची एक वस्तू बघूया. 100 ग्रॅम वाला द्या. चला मंडळी, आता बराच सगळा घेऊन झाला. फक्त आता मळी मासेच रवले, ते काय इले नाहीत मार्केटला. मंडळी हे गरम मसाला घेतलेला मे महिन्यात. येणाकडे पलीकडे पण बाजार भरता ब्रिज खाली, फ्लायओव्हरच्या खाली इकडे पण असतं. नारळ, पान मसालो. अंडी कशी डझन? पडवळा लवकर इली. कसा पडवळायचा? हा, पाव किलो 30 वजनावर. इकडे कांदे बटाट्याचे व्यापारी आहेत मोठमोठे. मंडळी हो बघा, फ्लायओव्हर हा, त्या साईडला मेन बाजार हा, आणि इकडे पण बसतात. इकडे एक मासे घेऊन बसलेत बघा. मळी नाही? मळीसाठी आता फोन केलंय, बघूया. अजून गोरपी इले ना तिकडे खाली बसला खाली तिट्यावर. तिट्यावर एवढे दिसले ना. तुम्ही येऊ खायचो मासो? बिन काट्याची 300 रुपये जोडी. 150 तेच म्हटलं, 150 रुपये जोडी. अच्छा सारखेच होता काही नाही आतमध्ये मध्ये एकच काटा येतात. अच्छा काय म्हणतात? शेंगाळे शेंगाळे. चालत चला चला आता अकडनं वरती चाललंय स्टँड जवळ. बघूया आता काय काय बाजारात. व्यापारी बसले. गरम मसाला, कडधान्य. 35 रुपये. इकडे आडव्यावर आलो. इकडे ब्रिज खाली बघूया आता काय बाजार हा काय. इकडे फुलावाले आहेत. तसे क्या मच्छीवाले आहेत. तळेरे बस स्थानक. थोड्या वेळानं आमची एसटी लागतली, मग ती पकडून मी घराकडे जाणार. मंडळी समोर दिसता तो वैभववाडी रोड, म्हणजे आईना कोल्हापूरला जाऊ होता. आणि आता मी त्या दिवशी आम्ही बसलेलो आहो नाश्ता करू. पहिलं आहे पुन्हा
आज ते म्हणतात कटवडो खाऊन झालो तुमचं, तर आज स्पेशल कुर्मा पुरी खावा. आता कुर्मा पुरी दिली नाही मागा, बघतोय आता जरा मी खात आहे, पेटपूजा करतोय मंडळी. आता 2 मिनटं राहिली आहेत, 12:30 होतील. एस टी भेटा गोय नाही तर माका 200 रुपये फटको पडतलो. रिक्षा भाडा 200 रुपये, अजून ते दूध घेणार आणि एस टी पकडणार. चल रे भेटतोय हा पुन्हा. लागली आहे काय बघूया गाडी. नाही नाही ना, होय होय लागली आहे लागली आहे. अरे आमची गाडी लागलेलीच असता. हो थांबवा इलय 2 मिनटात अजून काही दूध घेतोय. चला पिशवी देवा आणि दूध 1 पिशवी देवा, म्हणजे माझी पिशवी देवा आणि 1 दूध पिशवी देवा. हे दूध पिशवीचे गाडी लागली आहे ना, गाडी कशी वेळेत लागतं आपली. त्याच पिशवीत जागा का बघ मंडळी. आता आहे माझी पिशवी ठेवलेली आहे ती, आणि 1 अर्धा लिटर दूध पिशवी घेतोय आणि एस टी पकडतोय. चला एस टी सुटली, पकडतोय आता, धावतोय जरा. नाही नाही उजरम थांबा. इलय इलय इला हो थांबा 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 थांबा. उघडा तरी हातात मोबाईल. चला टायमिंगला येईल ना. आमचे सगळे आजोबा लोक बसले, सिनियर माणसं. भरली एस टी. बाजार ना आज मंगळवारचो. चला आता उतरल्यावर भेटूया. चला आता मंडळी माझं स्टॉप येतो आता. चला येतो. उतरलं आता. काय बरंच ना. हां झाले 2 दिवस बाजारात. जरा बाजार आहे, 2 वस्तू सांगल्या. चला मंडळी आज माणसं एस टीत लयच होती. सकाळी पण तुम्ही बघितलं असाल, आणि काय काय जण पुढे गेलेले असतात, ते पण येताना असतात. तर आता पूर्ण भरलेली होती एस टी. बघा अजून उतारतात. ह्याकडे पुढे चालत दिलंय तरी पण माणसं उतारतात. ते बघा अजून उतारतात. वरच्या गाडी तळीवाडीत पण माणसं बघा किती होती ती. ती बघा मंडळी गाडी आता एस टी खाली गेली. पुन्हा येणार आणि पुन्हा तळ्याला जाणार. चला आता आहे ना, मळ्यातनं वाट असता, पण आता पावसात जात नाही. तर आता रोडने थोडा जाणार, त्या दिवशी गेलो तसे, आणि मी घराकडे पोचणार. चला तर मंडळी आता माझे एक आजोबा भेटलेत, त्यांच्यावर चलतंय बोलत बोलत. चला मग हे व्हिडिओ कसं वाटलं कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. चला येवा कोकण आपलंच असा. आजोबा तकडनं गेले. आता मी जरा पुन्हा पळतोयच आहे. पाऊस येऊ झाला. माझ्याकडे काही छत्री नाही. भरलो पाऊस आहे बघा. आता पोचेन मी 2 मिनिटात. बाबा बसले ते काय इलय इलय मंडळी. पाऊस इलो पाऊस. ए भिजा नको परी. बापरे नको, मम्मी मारेल. अगं मम्मी ओरडत. आता पप्पा गेले हाय. चला. 1
मी पण येऊ का? आलं मला पण यायचंय. चला चला. अरे थांब ना, मला पण यायचंय. पप्पा. नाही. पप्पा करून त्याला मी पण येते. पप्पा. हरी काय होतं?